धम्मपद ब्राह्मण वग्गो हित्वा रतिंच रीतिंच सितिभूतं निरूपधिं सबलोकाभिभुंवीरं तमहं ब्रूमि ब्राह्मणं। राग व द्वेष सोडून जो शांत व निरुपाधिक झाला, सर्व लोकांवर विजय मिळवणाऱ्या त्या वीराला मी ब्राह्मण म्हणतो। अर्थकथा: भिक्षू संघात प्रवेश करण्यापूर्वी नर्तक असलेल्या एका भिक्षूला जेव्हा काही भिक्षूंनी त्यासंबंधी विचारले असता तो म्हणाला की त्याच्या मनात आता नृत्याबद्दल काहीच आसक्ती उरलेली नाही। त्याच्या जीवनातील या परिवर्तनाबद्दल आणि त्याने प्राप्त केलेल्या अरहंतपद पदाबद्दल बोलताना बुद्धांनी ही गाथा उच्चारली।